जय सद्गुरु मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मैत्रिणींनो, आज गावात निघणार आहे रामाची पालखी. तर इथे आम्ही रामाची पालखी निघणार आहे म्हणून गल्लीमध्ये प्रत्येकाच्या घरी अशी सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर तुम्ही गल्लीमध्ये पाहू शकता, इथे आमची ही पुढची गल्ली आणि मागची गल्लीसुद्धा आहे. तर इथे सर्व मिळून अशा मस्त रांगोळ्या काढलेल्या आहेत, कारण रामाची पालखी येणार आहे आणि आज दिवाळी साजरी करायची आहे म्हणून संध्याकाळी मस्त दिवेसुद्धा लावणार आहोत आणि दिवे रांगोळी आणि गुढ्यासुद्धा उभारलेल्या आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि रामाची पालखीसुद्धा आता येणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला मी पालखी पण दाखवणार आहे. पालखीची आम्ही पूजा करणार आहोत. आरतीचे ताट आम्ही इथे करून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आता दाखवणार आहे मी. तर मैत्रिणींनो, चला आपण पुढं पण पाहूया. इथे आता DJ वाजत आहे आणि DJ आता आलेला आहे. तर इथे पाहू शकता, इथे झेंडा घेऊन इथे माझी जेठानीबाई आहे आणि आम्ही इथे आरतीचे ताटसुद्धा तयार करून ठेवलेले आहेत. तर आता बघा, DJ आता येईलच आणि DJ आलेले आहे. फटाके वाजवत आहेत, मुलं फोडत आहेत मैत्रिणींनो. तर इथे गावातून अशी मिरवणूक काढली आणि DJ लावून आणि रामाची पालखीसुद्धा निघालेली आहे. तर इथे लहान मोठे असे सर्वजण DJ वर नाचत आहेत, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि आम्हाला सुद्धा इथे असं नाचवा असे वाटले म्हणून आम्ही सुद्धा इथे नाचायला लागलेला आहोत. आणि आरतीचं ताटसुद्धा आम्ही तयार करून ठेवलेला आहे, कारण मागून श्रीरामाची पालखी येणार आहे. आणि इकडे आमच्या दारापुढेच इथे नाचत आहोत आम्ही, तुम्ही पाहू शकता. इथे अशा पद्धतीने खूप छान वाटत होतं आम्हाला इथे नाचायला आणि खूप मस्त. आम्ही इथे काही मुली पण आल्या होत्या आणि भरपूर जण इथे बघा नाचत आहेत. अशी मिरवणूक गावातून काढली. तर घरोघरी इथे आता इथे आम्ही पालखीची पूजा करत आहोत. श्रीरामाच्या पालखीची पालखी आलेली आहे आणि श्री इथे सर्व गल्लीतल्या बायका वगैरे सर्व आम्ही इथे आता पूजा करत आहोत. आरतीचं ताट आणि फुलं वगैरे वाहून अगरबत्ती ओवाळून इथे आम्ही सर्वांनी पालखीची पूजा केलेली आहे, श्रीरामाची पालखी. तर मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही, खूप छान असं वाटत होतं. आणि इथे दिवे इथे लावलेले आहेत पुढं. एक तुळशीला दिवा लावलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.